वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण मस्तपैकी केरला स्टाईल असं फिश फ्राय बघणार आहोत। तर अतिशय सोपे इंग्रेडिएंट्स, पटकन होणारं आणि थोडी वेगळी अशी रेसिपी ट्राय करूया। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे की मी काळी मिरी घेतलेली आहे, त्याच्यानंतर 3 लवंग घेतलेत, हळद घेतलेली आहे, आपण सगळं मिक्सरला लावून घेणार आहोत। त्याच्यानंतर मी इथे दालचिनी घेतलेली आहे, धने जिरे पावडर आहे ती 1 चमचा, वेलची घेतले, कढीपत्ता घेतलेला आहे तो सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत। त्याच्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि या ज्या मी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्यात, तर तुम्ही कोणत्याही घेतलात तरी चालेल, तिखट घेतलात तरी सुद्धा चालेल, शंकेश्वरी मिरची घेतली तरी चालेल। तर त्या मी 4 घेतल्यात कारण की त्या तिखट नसतात। नंतर आपण त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहोत, 1 चमचा पेस्ट घेतली मी, कारण की केरला स्टाईल फिश फ्राय म्हणजे स्पायसी हे आलंच आणि तिखटपणा सुद्धा जास्त असतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडी जास्तच घेतले। त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे। आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया। आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे, मस्तपैकी झणझणीत झालंय त्याचं वाटण। आता मी हा रावस मासा घेतलेला आहे, म्हणजे साल्मन मासा घेतलेला आहे। तर आपण आता हे जे वाटण काढलंय तर ते आपण आता ह्याच्यावर डायरेक्ट टाकणार आहोत। त्याच्या आधी आपण मीठ लावून घ्यायचं, कारण की आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, कारण अंदाज येत नाही त्याचा किती बारीक होईल, खारट सुद्धा होऊ शकतं। आणि ते मीठ चांगलं चोळून घ्यायचं। चोळून घेतल्यानंतर आता हे जे आपण वाटण केलेलं आहे तर ते सुद्धा लावायचं आहे त्याला। मस्त असं स्पायसी झालंय ते, आपण त्याला मस्त असं चोळून घेऊया। केरलाचं फूड थोडं स्पायसी असतं पण टेस्टी सुद्धा असतं। तर आपण आता केरला स्टाईल फिश फ्राय बघतोय, मस्त झणझणीत मसाला झालाय त्याचा। तर आता मी हे 5 ते 7 मिनिटं असंच ठेवणार आहे, कारण की त्याचा जो मसाला आहे तो पूर्ण त्या फिशच्या आतमध्ये जाऊन उतरला पाहिजे, नाहीतर मग चव लागणार नाही। म्हणून आपण आता ते 5 ते 7 मिनिटं असंच ठेवून देऊया। आता चांगली 10 मिनिटं झालेली आहेत, तर मसाला सुद्धा छान अगदी मुरलाय पूर्ण त्याच्यामध्ये। आणि मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे, तर ते तेल चांगलं तापून द्यायचं। तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मासा टाकायचा। तेल चांगलं तापलेलं आहे, तर आता हे जे पीस आहेत ते आपण एक एक करून सोडायचे तेलामध्ये। थोडं त्या मसाल्यामध्ये घोळून घ्यायचं। अशा प्रकारे आपण सर्व मसाला त्याला लावून घ्यायचा, म्हणजे ते छानपैकी फ्राय होतं। आपण आता तो टर्न करून घेऊया। मस्त लागला त्याला मसाला एकदम। टर्न करताना हळू टर्न करायचं, नाहीतर मग मासा तुटतो पटकन, त्याच्यामुळे हळूहळू टर्न करायचा तो।
असा तुटतो तो. फ्राय करताना नेहमी नॉनस्टिक पॅनच वापरायचा. मग कमी तेल लागतं आणि छान फ्राय होतो. आपण आता तो चांगला फ्राय करून घेऊया. आपण आता ते टर्न करून घेऊया. वाव, आपण आता दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपलं केरला स्टाईल फिश फ्राय आता पूर्णपणे रेडी आहे. दोन्ही साईडने छानपैकी फ्राय झालेलं आहे. तर आता मी हे काढून घेते. तर आपण आता या सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला आता ही केरला स्टाईल फिश फ्राय कसं वाटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बघूनच तोंडाला पाणी सुटतं. साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.